So guys, this is Ganesh Kumba. I came back with a new video, friends. So guys, मागच्या टायमाचो तुमका नागपंचमीचो व्हिडिओ आवडला असतो म्हणजे खूप लोकांनी मला सांगला व्हिडिओ पॉवरफुल होतो, तुझो पचको झालो मरे गाणे असे म्हणायला लागले. तर त्याच्यानंतर एकान कमेंट केली होती व्हिडिओच्या खालती की हा गणेश चित्र शाळेतले गणपती बनवतानाचे आणि व्हिडिओ दाखव म्हणा, म्हणजे तशा प्रकारचा एक व्हिडिओ बनव. तर आता आपणाक जाऊचा तडेच गणपतीच्या शाळेत. आम्ही गणपतीची शाळा म्हणतो त्याका. ही वाड आमची. व्हिडिओ चालू हा. गणपतीच्या शाळेत जातोय, गणपतीच्या शाळेत जातोय. खिडके खय रे गेलेले ते काल फिटिंग गेलं. तर यो खिडके दरवाजे बनवता. हे बघा, ही खिडकी बघा, एकदम बेस्ट खिडकी आणि दरवाजे बनवता. तर जाता जाता म्हटला भावाचा शॉप पण दाखवूया. जाणे नाही बरा. गणपती कसलो सांगलं, गणपती मोठं सांगलो. ऍक्च्युली विषय कसो माहिती आहे, व्लॉग स्टार्ट हा, ब्लॉग चालू हा आणि गणपतीच्या शाळेत म्हाका जावचा. थंयसून म्हाका इथपर्यंत एक लाज वाटत होती म्हणून तुका घेऊन येतलाय. अक्षता क्रिएशन तुमका दाखवतो. सो गाईज, हे आहे अक्षता क्रिएशन. आणि गणपतीचं इथं जोरदार काम चालू आहे. सो गाय, ह्यो असा आशिष कुंभार, हेचो पण एक युट्यूबार चॅनल आहे अक्षता क्रिएशन म्हणून. हे हाय कर. आणि तुम्ही त्याच्या चॅनलवरती जाऊन बघू शकता त्याची कलाकृती. तसंच स्टोन कार्विंग, फायबर कास्टिंग अशा प्रकारची कलाकृती त्याच्याकडे आहे. तुम्ही त्याच्या चॅनलवरती जाऊन बिंदास बघू शकताय, कारण तो आपले व्हिडिओ टाकता बनवताना. तसं ह्यो आमचं गणो तुळस गावातलं. आणि ह्यो पण जबरदस्त पेंटिंग वगैरे करता, जबरदस्त चित्र वगैरे काढता. त्याची पण चित्र तुमका मी दाखवत आहे. हा आहे आमचा गणपती बाप्पा. तर मित्रांनो, मी गणपतीच्या शाळेत दिसर इल्लय आता आणि माका भेटले आमचे अध्यक्ष श्याम शेटकर. तर तेमका आता आम्ही एक प्रश्न, म्हणजे त्यांकाच माहिती सांगा नाही, कारण त्यांच्याकडे थोडे वजनदार शब्द असतात म्हणून मी त्यांना म्हटला तुम्ही सांगा. जवळजवळ आमचा गणपती ह्या बांदेकर यांच्या गणपती तिकडे शाळेमध्ये असतो. गेली 25 वर्ष आम्ही त्यांच्याकडे गणपती असे बनवून घेत होतो आणि आहोत पण आता. पण गेली 3-4 वर्ष त्यांचे सुपुत्र आशिष बांदेकर कुंभार हे आता ते व्यवसाय, त्यांचं लक्ष ह्या गणपतीच्या शाळेवर असता. जवळजवळ आमच्या कुंभारवाडीवरती जवळजवळ यांच्याकडे जवळजवळ 40% गणपती. पण ज्यावेळी गणपती येतात त्यावेळी आम्ही आमचे सहकुटुंब सहपरिवार सगळे आनंदामध्ये म्हणजे एकदम गुंद होऊन त्या गणपतीचं एवढी मनभावे सेवा करतो की आम्हाला असं वाटतं की गणपती येतात हे कायमस्वरूपी आपल्या म्हणजे घरी स्थापन व्हावे, असं आपल्या घरी राहणं म्हणजे परत जाऊ नये असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळे म्हणजे लहान मुलं, मोठी मुलं, बालक तसेच आमच्या इथे घरामध्ये गणपतीचे ह्यावेळी भजन होतात. काही लोकांच्या घरी गणपतीच्या वेळी कोणी गरबा पण खेळतो. आणि तो तुम्हाला व्हिडिओ भेटणार चतुर्थीला वगैरे स्पेशल. जर तुम्हाला जर सगळं बघायचं असेल तर तो व्हिडिओ आम्ही गणपतीच्या वेळेस व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवून देऊ नक्कीच. बस. तर मित्रांनो, तुम्ही बघितले अतिशय चांगल्या प्रकारे माहिती त्यांच्याने आमका दिलेली आहे.
आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश होत होतो की गणपतीची शाळा वगैरे दाखवायची होती कारण सो आता जे रंगो चालू कधी करताला रे संकष्टी दिवशी रंगोक चालू करतले गणपती तेव्हा पण व्हिडिओ बनवून गवलं तर बनेन मी घराकडे असले तर. आणि आता जातोय मी काय म्हणतो वाट धर येऊ नको परत म्हणते. सो आता रंगवच्या टायमाक जाऊया आणि संध्याकाळी आम्ही हे का आलो मिरिस्तेवाडीत मातोंड आणि त्या ठिकाणी आम्ही व्हिडिओ बनवतलो तर ते व्हिडिओ तुमका आम्ही दाखवतलो यूट्यूबवरती. त्याकडे गणपती रंगले आणि मी म्हणतात बघूया आता संध्याकाळी गेल्यावर कळते. बाय. गायच आजचा जो व्हिडिओ हा तो इथपर्यंत मी थांबवत आहे आणि आवडला तर नक्की शेअर करा व्हिडिओ. आणि तुमच्यापर्यंत गणपतीची तयारी कितपर्यंत झाली ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आमका पण कळा नाही कितपर्यंत तयारी झाली. सो आजचा व्हिडिओ मी स्टॉप करतो आहे. कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि थँक्यू.